दौंडचे भाजपा आमदार राहुल कोल यांनी घेतली अजित पवारांची भेट, बारामती निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा, सूत्रांची माहिती। महायुतीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गवरून तिढा कायम, आज शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक। सिल्वर ओकवरील महाविकास आघाडीची बैठक पुन्हा निष्फळ, सांगली भिवंडी सातारा आणि दक्षिण मध्य मुंबईवर तोडगा नाहीच। नवनीत राणांच्या जात वैधता प्रमाणपत्राप्रकरणी आज सुप्रीम कोर्टाचा निकाल, तर अमरावतीमध्ये भव्य शक्तीप्रदर्शन करत राणा भरणार उमेदवारी अर्ज। संजय निरुपम यांचा राजीनामा, तर कालच काँग्रेसमधून हकालपट्टी, मित्रपक्षाविरोधात भूमिका घेतल्यामुळे कारवाई, आज काय भूमिका घेणार याकडे लक्ष। काँग्रेसच्या रश्मी बर्वे यांच्या जात वैधता प्रमाणपत्रावर सुद्धा आज येणार निकाल, उच्च न्यायालयाच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष। आमदार बच्चू कडूंना अज्ञाताकडून जीवे मारण्याची धमकी, पोलिसांकडून गुन्हा दाखल, सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीचा शोध सुरू। हिंगोलीचा उमेदवार बदलण्याची शिंदेंच्या शिवसेनेवर नामुष्की, हेमंत पाटलांच्या जागी बाबूराव कोहळीकरांना उमेदवारी, तर यवतमाळ वाशिममधून राजश्री पाटील यांना लोकसभेचं तिकीट। तर भावना गवळींना उमेदवारी नाकारल्यानं समर्थक आक्रमक, वाशिममध्ये पार्सल उमेदवार नाही चलेगा अशी जोरदार घोषणाबाजी। बीड लोकसभा लढवणारच ज्योती मेटे ठाम, शरद पवारांकडून उमेदवारी देण्याची मागणी। घड्याळ तात्पुरतं आणि वेळ वाईट, अजितदादा मित्रमंडळानं आता नवीन टॅगलाईन वापरावी, पक्षचिन्हाच्या मुद्द्यावरून रोहित पवारांची टोलेबाजी। आणि मराठा आरक्षणाबाबतच्या सर्व याचिका मुंबई हायकोर्टाच्या पूर्णपीठाकडे, लवकरच होणार सुनावणी, मराठा समाजाच्या 10% आरक्षणाला कोर्टात आव्हान।